नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने यूट्यूबच्या bopodi या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत। मित्रांनो, आज गणपती विसर्जनाचा 10वा दिवस आहे। गणपती विसर्जन आज होणार आहे। गणपती उत्सवाचा आज 10वा दिवस आहे आणि आता आपण आहोत बोपोडीतील छत्रपती शाहू महाराज पक्षी उद्यानाच्या घाटावर। या घाटावर आज 10व्या दिवशी अनेक गणेश मूर्ती मंडळ किंवा घरगुती गणपती आणि सोसायट्यांचे गणपती जे आहेत या ठिकाणी विसर्जनासाठी आलेले आहेत। यांचं विसर्जन या ठिकाणी सुरू आहे आणि त्याचप्रमाणे या भागातील नगरसेवक प्रकाश ढोरे यांच्या वतीने या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे। आता आपण सुरुवातीला या ठिकाणी असलेले गणपती विसर्जनाचा जे गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती या ठिकाणी महाप्रसादाचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे। तुम्हाला इथली व्यवस्था आपल्या या भागातील कार्यक्षम नगरसेवक प्रकाश ढोरे यांनी गेली 10 दिवस या ठिकाणी गणेश भक्तांकरिता अत्यंत प्रसादाची चांगली सोय या ठिकाणी केलेली आहे। खरं म्हणजे ही त्यांची दानत आहे। गेली वर्षानुवर्ष त्यांनी या ठिकाणी स्तुती उपक्रम राबवलेला आहे आणि या ठिकाणी अत्यंत धार्मिक पद्धतीने स्वच्छता ठेवून या ठिकाणी त्यांनी विसर्जनाची व्यवस्था चांगली केलेली आहे। मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्या अपडेट आम्ही आमच्या bopodi या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत। आमचं bopodi न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा। धन्यवाद।